कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. पदवीधर विद्यार्थी वर्गाला यशवंतराव चव्हाण विद्यापीठाकडून MA शिक्षण क्रमाची पुस्तकं न पुरवल्यानं पिळवणूक होत आहे. नवीन शैक्षणिक धोरणाचा अवलंब केल्यानंतर परीक्षा तोंडावरती आली असताना देखील शापिल स्वरूपातील पुस्तकं विद्यार्थ्यांना दिली गेली नाहीत. कोकण पदवीधर आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचंही लक्ष याकडे विद्यार्थी वर्गानं वेधलं. मात्र अद्यापही पुस्तकं शापिल स्वरूपात न मिळाल्यानं पदवीधर आमदार नेमकं काय करतात असा सवाल पदवीधर विद्यार्थी विचारत आहेत. पाहूयात. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या MA मराठी, हिंदी, अर्थशास्त्र, लोकप्रशासन, इतिहास या शिक्षणक्रमाची 4थ्या सेमिस्टरची पुस्तके परीक्षा मे महिन्यात तोंडावर आली असताना अद्याप अभ्यासक्रम लेखी स्वरूपात तयार नाही. ऑनलाईन पद्धतीने पोर्टलवरती 50% अभ्यासक्रम उपलब्ध आहे. अभ्यासक्रम बघता ऑनलाईन अभ्यास करणं शक्य नाही. त्यात कोकणातील नेटवर्कची परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांची नाक पिळवणूक होत असून विद्यापीठ फी घेऊनही सेवा देत नाही. या विद्यापीठातून नोकरदार विद्यार्थी वर्ग शिक्षण घेत आहे. याचा विचार करता पुस्तक प्राप्त होणं क्रमप्राप्त होतं. 3ऱ्या सेमिस्टरची पुस्तके देखील परीक्षेच्या 2 दिवस आधी मिळाली. यंदाचा 4थं सेमिस्टर अंतिम असल्यानं पुस्तकं लवकरात लवकर मिळणं आवश्यक आहे. पुस्तकांअभावी विद्यार्थी वर्गाला शिक्षणाच्या हक्कापासून विद्यापीठ रोखत आहे. या परिस्थितीचा नाहक मनस्ताप अभ्यास केंद्रांना होत आहे. याबाबत पदवीधर आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचं पदवीधर विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून देखील त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे पदवीधर आमदार नेमकं करतात काय असा सवाल विचारला जात आहे. पदवीधरांचे आमदार म्हणून सत्तासुख घेणारे प्रतिनिधी आता पदवीधरांना न्याय देणार का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान विद्यार्थ्यांचा रोष विचारात घेऊन विद्यापीठाशी संपर्क साधला असता नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यासक्रमच तयार होत आहे. झालेला अभ्यासक्रम पुस्तक स्वरूपात छापण्यात येत आहे. येत्या आठवड्याभरात ती छापील पुस्तकं अभ्यास केंद्रापर्यंत पोहोचतील. तर अद्याप तयार न झालेल्या अभ्यासक्रमाविषयी विद्यापीठाचे संचालक सांगू शकतील अशी माहिती देण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.